आमी सध्या आसा बेळगांव हांगासर आनी आमी जाणा की गोंयकारांची ही पसंती आसता बेळगांवाक आसता. चडशे लोक शॉपिंग करपाक हांगासर येतात. इलेक्ट्रॉनीक म्हण किंवा कपड्यांचे जेन्ना शॉपिंग येता त्या वेळाचेर आमकां बेळगांव आठवता. आमी सध्या आसा खडे बाजार शहापूर हांगासर आनी हांगासरल्या राज गणपती सिल्क्स हांगासर आमी आयज आसा. जाणून घेवया की हांगासर बायलां खातीर सिल्काच्या भितर कितें कितें वेगवेगळे वरायटीज आसा ते. मॅडम, तुम्ही आता इकडचे सेल्स एक्झिक्युटिव्ह, सो आम्हाला सांगा की इकडे गोवेकारांसाठी काय काय आहे. इथं गोवेकरांसाठी तुम्हाला लेहंगा आहेत, त्याच्या व्यतिरिक्त साड्याच आहेत आणि तुम्हाला म्हणतात तर इथं प्रत्येक व्हरायटीपासून तुम्हाला साड्या भेटतील. आणि मी गोवेकरांसाठी खास सांगू शकतो की तुम्ही एकदा इथं राजगणपतीला येऊन व्हिजिट द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथं व्हरायटी काय आहे आणि तुम्हाला इथं मेन सर्विस काय भेटतं हे तुमच्या लक्षात येईल. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की एकदा तुम्ही येऊन राजगणपतीला व्हिजिट देऊन जावं. परवाच वर्कच्या 4 साड्या घेऊन गेलो. आज आम्ही पटोला घ्यायला आलेलो आहे आणि इथली क्वालिटी आणि इथलं जो स्टाफ आहे त्यांचंसुद्धा खूप सहकार्य होतं. आणि मेन म्हणजे आम्हाला इथलं आवडतं की इथले जे हे आहेत लोक ते कंटाळत नाहीत दाखवायला आणि ते खूप आम्हाला सहकार्य करतात. आणि खूप सिल्क इथलं दर्जेदार आणि उत्तम आहे. म्हणजे आम्ही खूप साड्या घेतल्या, पैठणी वगैरे सुद्धा. त्यांची क्वालिटी चांगली आहे. लोकांना काय सांगू इच्छिताल तुम्ही. नाही, क्वालिटी खूपच चांगली आहे इतर. आणि असं रेटच्या ह्यानं सुद्धा खूप चांगलं आहे इथं आम्हाला अनुभव आलेला आहे. राजगणपतीला भेट देऊनच जातात. आत्तासुद्धा कोल्हापूरहून गेस्ट आले, माझ्या बहिणीची सून, तीसुद्धा इथं घ्यायला चाललेली आहे. इथं तुम्हाला पुष्कळ व्हरायटीज आहे. प्युअर कांजीवरम सिल्क, बनारसी सिल्क, पैठणी, आसाम सिल्क वगैरे, मैसूर सिल्क, गडवाल सिल्क, तुम्हाला पुष्कळ व्हरायटी. मला प्युअर ब्रायडल टिश्यू कांजीवरम सिल्क, तुम्हाला नल्ली सिल्कमध्ये वगैरे असं तुम्हाला फुल पुष्कळ व्हरायटीज आहे. मला कांजीवरम सिल्क, आमचं पैठणी, महाराष्ट्रांचं पैठणी, टिश्यू कांजीवरम वगैरे, बनारसी सिल्क, बनारसी शालू, सॉफ्ट सिल्कमध्ये वगैरे असं, आर्मी सिल्क वगैरे. गोव्यावरून इकडे कस्टमर येतात, हो, फुल पुष्कळ असतं त्यांच्याकडं. त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो. फुल सॅटिस्फिकेशन. आणि त्यांना आमचं क्वालिटीज वगैरे, आमचं स्वतःचे ओन विवर्स आहे, ओन लूम्स आहे आमचं स्वतःच्या वगैरे, मॅन्युफॅक्चर आमचे ओन सगळे मला. अच्छा, हां. ओके. आणि लोकांना काय सांगू इच्छिताल तुम्ही तिकडे. आम्ही त्यांना, आमचं तर कसं क्वालिटी वगैरे पूर्ण रिजनेबल आहे आणि पूर्ण प्युअर हँडमेड सगळे आमचं हँडलूमचं आहे तुम्हाला पूर्ण आमचं. आणि त्यांना कसं व्हरायटीज आम्ही दाखवतो, तसं सॅटिस्फिकेशन त्यांनी त्यांच्या फ्रेंड्स रिलेटिव्ह वगैरे सांगतात, त्यांनी असं त्यांनी प्रिफर करतात त्यांनी.